नमस्कार. ॲस्ट्रोयोगच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आत्तापर्यंत वास्तूचे अंतरंग या सदराअंतर्गत वास्तूमधील दिशा, झोन, त्याचे परिणाम हे सविस्तर पाहिले आणि इथून पुढेही आपण ते पाहत राहणार आहोत. पण त्याचबरोबर आपण एक सिरीज नव्याने सुरू करीत आहोत, ती म्हणजे अंकांचे अंतरंग. सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आणि आवडता विषय म्हणजे अंकांचे अंतरंग या सदरात आपण आपले लकी नंबर, लकी रंग किंवा आपल्या लोशोग्रीड ही आपण कशी वापरायची, आपली डेट ऑफ बर्थ त्याच्यामध्ये कशी अप्लाय करायची, आपल्या डेट ऑफ बर्थमध्ये येणारे रिपीटेड नंबर किंवा मिसिंग नंबर हे कसे जाणून घ्यायचे आणि त्याच्यासाठी कुठल्या रेमेडीज करायच्या हे आपण सगळे या सदराखाली पाहणार आहोत. तर आपण ही सिरीज पाहण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. एक प्रसिद्ध चीनी लोककथा आहे. तेथील एक विद्वान लो नदीच्या किनारी तप करायला बसले होते. ते ध्यानस्थ असताना त्यांना नदीतून एक कासव बाहेर येताना दिसले. त्या कासवाच्या पाठीवर 3x3 चौरस आकाराचे एक 9 खाने असलेले चौकोन त्यांना दिसले. त्यामध्ये काही असे बिंदू होते की त्यांची जर बेरीज केली, कुठल्याही बाजूने बेरीज केली तरी त्याची टोटल 15 येत होती. आणि बरेच चिंतन झाल्यावर असे लक्षात आले की मानव जीवनातील समृद्धी आणि सफलता याच्यासाठी या चौरसाचा किंवा या पद्धतीचा बराच वापर होऊ शकतो असे लक्षात आले आणि येथील ज्योतिषी आणि राजा महाराजा याचा वापर करू लागले. आणि हळूहळू संपूर्ण जगामध्ये ही पद्धत प्रसिद्ध झाली आणि ती म्हणजे लोशोग्रीड हे 9 चौरस असलेले 3x3 एक बॉक्स असतो. याच्यामध्ये 1 ते 9 नंबर अशा प्रकारे लिहिले जातात की त्याची बेरीज कोणत्याही बाजूने केली तरी 15 येते. 9 अंक 9 ग्रहांना प्रदर्शित करतात. मग याच्यामध्ये काही अंक डबल आले आहेत का किंवा कुठला अंक मिसिंग आहे का या पद्धतीवरून आपले भविष्य वर्तवता येते. संबंधित अंक दिशा, वस्तू, धातू यांची कमतरता आपल्या जीवनावर आहे का की अधिकता आहे हे दर्शवतात. लोशोग्रीडमध्ये फक्त मूलांक आणि भाग्यांक यांचा वापर करणेच योग्य आहे असे नाही मानले जात. कारण लोशोग्रीडमध्ये जर एखादा मूलांक किंवा भाग्यांक हा जास्ती वेळा आला आणि तो आपण परत वापरला तर ते आपल्याला नुकसानकारक ठरू शकते. स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे आपण 3x3 9 खाने असलेला चौकोन आखून घ्यावा आणि याच्यामध्ये जसे नंबर लिहिलेले आहेत, जसं 4, 9, 2, 3, 5, 7 आणि 8, 1, 6 हे नंबर त्याच जागी असतात. ते आपल्या जन्म दिनांकानुसार त्याच्यामध्ये कसे भरायचे ते आता आपण पाहूयात. आता आपण जन्मतारीख बघणार आहोत. 14 फेब्रुवारी 1970. आपल्याला लोशोग्रीड तयार केलेली दिसत आहे आणि एक रिकामा चौकोन दिसत आहे. ही जन्मतारीख त्याच्यामध्ये कशी भरायची ते आता आपण पाहणार आहोत. जन्मदिनांक आहे 14 म्हणून 1 जिथे 1 लिहिलेलं आहे त्या जागी 1 येईल. त्याचप्रमाणे पुढचे अंक येतील. 4 फेब्रुवारी म्हणजे 2, 1900चा 1 आणि 9 70, 7 म्हणजे 7. शून्य आकडा पकडायचा नाही. आपली जी जन्मतारीख आहे त्याची बेरीज म्हणजे आपला मूलांक. या जन्मतारखेमध्ये मूलांक आहे 5. 5च्या जागी 5 लिहून घ्यायचा आहे. हा जर 2 आकडी जन्मतारीख असेल तर, जर 1 आकडी जन्मतारीख असेल तर हा नंबर परत लिहायचा नाही. पूर्ण जन्मतारखेची बेरीज आहे 6 म्हणून आपला भाग्यांक आहे 6.
आता भाग्यांक आणि मूलांक हे म्हणण्यापेक्षा आपण थोडंसं सोपं करून ड्रायव्हर आणि कंडक्टर असं म्हणूया. ड्रायव्हर म्हणजे जो स्वतः गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर बसलेला असतो, तो म्हणजे आपला मूलांक. त्याचा इफेक्ट आपल्या जीवनावर जास्ती असतो. आणि पूर्ण तारखेची जी बेरीज आहे ती म्हणजे भाग्यांक, आणि त्यालाच आपण कंडक्टर म्हणूयात, म्हणजे आपला सहकारी नंबर. याचबरोबर याच्यामध्ये एक नंबर अजून ॲड करावा लागतो, तो म्हणजे कुवा नंबर. तर कुवा नंबर कसा काढायचा? जन्मतारखेच्या वर्षाची बेरीज म्हणजे 1970 याची बेरीज आहे 8. याच्यामध्ये अजून एक नंबर आपल्याला लिहावा लागतो, तो म्हणजे कुवा नंबर. कुवा नंबर काढताना पुरुषाच्या नंबरोस्कोपसाठी वर्षाची बेरीज करून ती 11 मधून मायनस करायची, म्हणजे हा झाला पुरुषांसाठीचा कुवा नंबर. स्त्रियांचा कुवा नंबर काढताना वर्षाच्या बेरजेमध्ये 4 ॲड करायचे, म्हणजेच मिळवायचे. जो नंबर येईल तो स्त्रियांचा कुवा नंबर. आता आपण भाग्यांक, मूलांक आणि कुवा नंबर एका बाजूला लिहून घेतले. जर भाग्यांक हा जन्मतारीख 2 आकडी असेल तरच आपण तो रिपीट लिहायचा आहे, अन्यथा जर सिंगल आकडी आपली जन्मतारीख असेल तर तो नंबर लिहायचा नाही. पण भाग्यांक आणि कुवा नंबर हा चार्टमध्ये लिहायचा आहे. या जन्मतारखेमध्ये 2 आकडी जन्मतारीख असल्यामुळे मूलांक 5 येईल, तो लिहायचा आहे. भाग्यांक आहे 6, तो देखील 6च्या जागी लिहून घ्यायचा आहे. आणि कुवा नंबर आहे 3. अशा प्रकारे लोशो ग्रीड कशी करायची हे आपण सविस्तर जाणून घेतले. आता या लोशो ग्रीडमधील जे डबल अंक आले आहेत किंवा मिसिंग नंबर आहेत, त्यासाठी आपण काय करायचे, त्याचे परिणाम कसे जाणून घ्यायचे, हे सर्व बघण्यासाठी आमचे ॲस्ट्रोयोग चॅनल सबस्क्राईब करा आणि अंकांचे अंतरंग ही सिरीज पाहत रहा. धन्यवाद.